वैजापूर येथील नगरपालिका क्षेत्रामध्ये चेहऱ्यावर मास्क न लावता खुलेआम फिरणाऱ्यांवर मुख्याधिकारी बिखोत यांनी थेट कारवाई करण्याचा बडगा उगारल्याने नियमांचे पालन न करणाऱ्या विक्रेते तसेच नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. वैजापूर शहरात 4 दिवसात कोरोनाचा फैलाव वेगाने वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी बिखोत यांनी कोरोना प्रतिबंधक उपाययोजनांची अंमलबजावणी आहे की नाही यावर देखरेख ठेवण्यासाठी कर्मचाऱ्यांचं फिरतं पथक नियुक्त केलं. फिरणाऱ्या नागरिक आणि बाजारपेठेत दुकानात ग्राहकांची अधिक गर्दी जमवणाऱ्या व्यापाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना स्पष्ट मुख्याधिकारी बी.यू. बिघोत यांनी दिल्या आहेत. पथकाने 19 जणांवर दंडात्मक कारवाई केली. 6 दुकानात 12 पेक्षा अधिक कर्मचारी काम करत या ठिकाणी नियमाचे पालन विक्रेता करत नसल्याचं आढळून आलं. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. मात्र विक्रेत्याने दंडाची रक्कम भरण्यास नकार दिल्याने त्यांच्यावर वैजापूर ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे पत्र पालिकेने दिले. शैलेंद्र खेरमोडे, NCN News, वैजापूर.